श्यामची आई चित्रपटातून काय शिकायला मिळतं? मित्रांनो, जर मी तुम्हाला विचारलं की तुमच्या आयुष्यातला पहिला गुरु कोण? तर बहुतेक जण म्हणतील आई. पण अशी आई जी स्वतः उपाशी राहिली आणि आपल्या मुलाला भरवूनच झोपली. अशी आई जिने पैशांपेक्षा संस्कारांना जास्त महत्त्व दिलं. आणि अशी आई जिने आपल्या मुलाला इतका मोठा माणूस बनवलं की आजही संपूर्ण महाराष्ट्र तिच्यासमोर नतमस्तक होतो. आज आपण जाणून घेणार आहोत मराठी साहित्यातील अमरकथा श्यामची आई. पण हा चित्रपट फक्त एका आईचा चित्रपट नाही, तर प्रत्येक मुलाने आणि प्रत्येक आई-वडिलांनी पाहावा असा जीवनाचा धडा आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्यामची आई या चित्रपटाबद्दल बोलणार आहोत, ज्याने लाखो लोकांच्या मनात आईबद्दलचा आदर आणखी वाढवला. हा चित्रपट प्रसिद्ध साहित्यिक साने गुरुजी यांच्या आत्मकथनावर आधारित आहे. साने गुरुजी म्हणजे पांडुरंग सदाशिव साने. ते फक्त लेखक नव्हते, तर समाजसुधारक, स्वातंत्र्यसैनिक आणि मुलांवर मनापासून प्रेम करणारे शिक्षक होते. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या आईच्या आठवणींवर हे पुस्तक लिहिलं. नंतर याच पुस्तकावर चित्रपट तयार झाला आणि आजही हा चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात भावनिक चित्रपटांपैकी एक मानला जातो. ही कथा आहे कोकणातील एका छोट्याशा गावात राहणाऱ्या श्याम नावाच्या मुलाची आणि त्याच्या आईची. त्यांचं घर श्रीमंत नव्हतं, मोठं घर नव्हतं, महागडे कपडे नव्हते, पण त्या घरात एक अशी संपत्ती होती जी आज अनेक श्रीमंत घरांमध्येही दिसत नाही, आणि ती म्हणजे संस्कार. श्यामचे वडील अतिशय प्रामाणिक आणि स्वाभिमानी होते, तर त्याची आई प्रेम, त्याग आणि मायेची जिवंत मूर्ती होती. त्यांच्या घरी अनेक वेळा अन्न कमी असे, पैशांची सतत अडचण असे, कधी कधी उपाशीपोटी झोपण्याची वेळही येत असे. पण या सगळ्या परिस्थितीतही श्यामच्या आईने आपल्या मुलाला कधीच गरिबीची लाज वाटू दिली नाही. ती नेहमी म्हणायची, गरीब असणं हा गुन्हा नाही, पण वाईट माणूस होणं हा खरा गुन्हा आहे. ही एकच ओळ आजही प्रत्येक मुलाने आयुष्यात लक्षात ठेवण्यासारखी आहे. श्याम लहान होता, त्याच्याकडून अनेक चुका व्हायच्या, कधी हट्ट, कधी राग, कधी खोटं बोलणं. पण त्याची आई त्याला कधीच मारून शिकवत नव्हती. ती प्रत्येक गोष्ट शांतपणे समजावून सांगायची. ती म्हणायची, चूक झाली तर ती मान्य करायला शिका. चूक लपवणारा माणूस कधीही मोठा होत नाही, तर चूक स्वीकारणारा माणूस खऱ्या अर्थाने मोठा होतो. मित्रांनो, आजच्या काळात मोठ्या शाळा आहेत, मोठ्या फी आहेत, मोठमोठे क्लासेस आहेत, पण संस्कार शिकवणारी आई हीच मुलाची सर्वात मोठी शाळा असते. आणि हेच श्यामची आई आपल्याला सुरुवातीपासून शिकवते. पण आयुष्य नेहमी इतकं सोपं नसतं. एक दिवस अशी वेळ येते जेव्हा श्यामच्या कुटुंबावर इतकं मोठं संकट येतं की त्यांच्या आयुष्याची दिशा बदलून जाते. पण त्या कठीण प्रसंगातही श्यामची आई एक अशी गोष्ट करते जी आजही लाखो लोकांना प्रेरणा देते. ती गोष्ट नेमकी काय होती आणि एका आईने आपल्या मुलाचं भविष्य कसं घडवलं ते आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हालाही तुमच्या आईने दिलेला एखादा संस्कार आजही आठवत असेल तर तो कमेंटमध्ये नक्की लिहा. आईने दिलेले संस्कार जे आयुष्य बदलून टाकतात. मित्रांनो, पहिल्या भागात आपण पाहिलं श्यामचं कुटुंब गरीब होतं, पण त्यांच्या घरात प्रेम, माया आणि संस्कारांची श्रीमंती होती. आता पुढे पाहूया त्या आईने आपल्या मुलाला असे कोणते धडे दिले ज्यामुळे तो पुढे संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणा बनला. गरिबी होती, पण स्वाभिमान कधीच विकला नाही. श्यामच्या घरात अनेकदा अन्न कमी पडे. कधी भाकरी असे पण भाजी नसे, कधी भाजी असे पण भाकरी नसे, तरीही श्यामच्या आईने त्याला कधीच दुसऱ्यापुढे हात पसरायला शिकवलं नाही. ती म्हणायची, आपण गरीब असू शकतो, पण आपला स्वाभिमान कधीही गरीब नसला पाहिजे. आजच्या काळात आपण अनेकदा इतरांची तुलना करतो. त्याच्याकडे मोठं घर आहे, त्याच्याकडे महागडी गाडी आहे, मोबाईल आहे. पण श्यामच्या आईने शिकवलं, माणसाची किंमत ही त्याच्या वस्तूंवर नाही, तर त्याच्या स्वभावावर ठरते. एक दिवस श्यामकडून एक छोटी चूक होते. तो घाबरतो. त्याला वाटतं आई रागावेल, पण आई त्याला मारत नाही. ती त्याला जवळ बसवते आणि शांतपणे विचारते,
श्याम, चूक झाली का? श्याम मान खाली घालतो. आई त्याच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, चूक होणं स्वाभाविक आहे, पण ती लपवणं ही खरी चूक आहे. हा एक धडा आजच्या प्रत्येक मुलाला आणि प्रत्येक माणसालाही लागू होतो. श्यामच्या घरी खायला कमी असलं तरीही जर एखादा भुकेला माणूस दारात आला तर त्याची आई आधी त्याला जेवायला घालायची. एकदा श्यामने विचारलं, आई, आपल्याकडेच कमी आहे तरी आपण दुसऱ्याला का देतो? आई हसली आणि म्हणाली, बाळा, आपल्या ताटातला एक घास कमी झाला तरी चालेल, पण दुसऱ्याच्या पोटातली भूक पहिली कमी झाली पाहिजे. मित्रांनो, ही फक्त ओळ नाही, हीच खरी भारतीय संस्कृती आहे. आई म्हणजे पहिली शिक्षिका. श्याम शाळेत शिकत होता, पण त्याची खरी शाळा होती त्याचं घर, आणि त्याची पहिली शिक्षिका होती त्याची आई. ती त्याला पुस्तकांपेक्षा जास्त जीवन जगायला शिकवत होती. ती म्हणायची, मोठा अधिकारी होण्यापेक्षा मोठा माणूस हो. आज आपण मुलांना इंग्रजी, कॉम्प्युटर, मोठमोठे क्लासेस शिकवतो, पण चांगला माणूस कसं बनायचं हे शिकवण्यासाठी आई वडिलांसारखा शिक्षक दुसरा कोणी नाही. एकदा घरात खूपच अडचण असते. जेवायला अगदी कमी अन्न असतं. आई स्वतः न जेवता ते अन्न श्याम समोर ठेवते. श्याम विचारतो, आई, तू जेवत नाहीस? आई हसत म्हणते, मला भूक नाही रे. पण खरं कारण काय असतं? आईला भूक नसते असं नाही, तर मुलाचं पोट भरलेलं पाहणं हेच तिचं समाधान असतं. हा प्रसंग पाहताना अनेकांच्या डोळ्यात नकळत पाणी येतं, कारण जवळजवळ प्रत्येक आई आयुष्यात कधी ना कधी असाच त्याग करते. मित्रांनो, श्यामच्या आयुष्यात आईने संस्कारांचं बीज पेरलं होतं, पण नशिबाने अजून एक मोठा आघात ठेवला होता. एक असा प्रसंग ज्याने श्यामचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं आणि ज्यामुळे त्याला आयुष्यभर आईची किंमत कळत राहिली. तो प्रसंग नेमका कोणता होता आणि श्यामच्या आईने शेवटच्या क्षणी आपल्या मुलाला कोणता अमूल्य संदेश दिला ते आपण जाणून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आईने दिलेला सर्वात मोठा संस्कार कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. कदाचित तुमचा अनुभव दुसऱ्या कोणाला प्रेरणा देईल. आई गेली, पण तिचे संस्कार आयुष्यभर सोबत राहिले. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं, गरिबी होती, संकट होती, पण श्यामच्या घरात प्रेम आणि संस्कारांची कधीच कमतरता नव्हती. आई प्रत्येक प्रसंगातून आपल्या मुलाला चांगला माणूस बनवत होती, पण आयुष्य कोणासाठीच कायम एकसारखं राहत नाही. श्यामच्या आयुष्यातही एक अशी घटना घडली जिने त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. आईची प्रकृती खालावत जाते. सततचा संघर्ष, घरची जबाबदारी, गरिबी आणि कुटुंबाची काळजी या सगळ्याचा परिणाम श्यामच्या आईच्या तब्येतीवर होऊ लागला. ती हळूहळू अशक्त होत गेली. पण तिने कधीही स्वतःच्या वेदना मुलांसमोर दाखवल्या नाहीत. आजारी असतानाही ती मुलांचीच काळजी करत राहिली. आजही अनेक आई अशाच असतात. स्वतःला ताप असला तरी मुलांसाठी स्वयंपाक करतात. स्वतःच्या औषधांपेक्षा मुलांच्या गरजा आधी पूर्ण करतात. हीच आईची खरी ओळख आहे. एक दिवस श्याम आईजवळ बसलेला असतो. आई त्याचा हात हातात घेते आणि शांत आवाजात म्हणते, बाळा, आयुष्यात कितीही मोठा झालास तरी माणुसकी कधीच सोडू नकोस. ती पुढे सांगते, कोणाचं मन दुखवू नकोस, खोटं बोलू नकोस आणि गरीब माणसाचा कधीही अपमान करू नकोस. मित्रांनो, हे फक्त एका मुलाला दिलेले सल्ले नव्हते, तर संपूर्ण समाजाला दिलेला जीवनाचा संदेश होता. काळ पुढे सरकतो आणि एक दिवस श्यामच्या आयुष्यातील सर्वात दुःखद क्षण येतो. त्याची आई त्याला कायमची सोडून जाते. त्या क्षणी श्यामला जाणवतं, आपण आयुष्यात कितीही मोठे झालो तरी आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही. तो रडतो, पण त्याच वेळी आईचे शब्द त्याच्या मनात कायमचे कोरले जातात, चांगला माणूस बन. आणि याच एका वाक्याने त्याच्या संपूर्ण आयुष्याची दिशा ठरवली. मित्रांनो, एखादी व्यक्ती या जगातून निघून जाऊ शकते, पण तिने दिलेले संस्कार कधीच मरत नाहीत. श्याम मोठा झाला, लेखक झाला, समाजासाठी काम करू लागला, पण त्याच्या प्रत्येक विचारामध्ये, प्रत्येक शब्दामध्ये त्याच्या आईचे संस्कार जिवंत होते. म्हणूनच त्याने आपल्या आईच्या आठवणी जगासमोर आणण्यासाठी श्यामची आई हे पुस्तक लिहिलं आणि पुढे त्यावर चित्रपट बनला. आजही तो चित्रपट पाहताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू येतात, कारण प्रत्येकाला त्या कथेमध्ये स्वतःची आई दिसते. आज आपण मुलांना महागड्या शाळांमध्ये शिकवतो, मोबाईल देतो, सगळ्या सुविधा देतो, पण आपण त्यांना वेळ देतो का? आपण त्यांच्याशी मनापासून बोलतो का?
आपण त्यांना प्रामाणिकपणा, दयाळूपणा आणि माणुसकी शिकवतो का? याच प्रश्नांची उत्तरं श्यामची आई हा चित्रपट आपल्याला शोधायला लावतो. मित्रांनो, श्यामची आई हा फक्त चित्रपट नाही, तो प्रत्येक कुटुंबासाठी एक आरसा आहे. पण आपल्याला या चित्रपटातून नेमकं काय शिकायला मिळतं? अशा 10 जीवन बदलणाऱ्या शिकवणी, ज्या प्रत्येक आई-वडिलांनी आणि प्रत्येक मुलाने आपल्या आयुष्यात एकदा तरी ऐकल्या पाहिजेत, हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं एक साधं कुटुंब, गरिबी, संघर्ष आणि एका आईने आपल्या मुलाला दिलेले अमूल्य संस्कार. पण श्यामची आई हा चित्रपट आजही लोकांच्या हृदयात का जिवंत आहे? कारण हा चित्रपट फक्त एक कथा सांगत नाही, तर आयुष्य कसं जगावं हे शिकवतो. चला तर मग या चित्रपटातून मिळणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या शिकवणी जाणून घेऊया. आई हीच मुलाच्या आयुष्यातील पहिली गुरु असते. शाळा, कॉलेज, शिक्षक हे सगळं तर नंतर येतं. पण मुलाच्या आयुष्यातील पहिला संस्कार आईच करते. चांगलं बोलणं, दुसऱ्यांचा आदर करणं, खोटं न बोलणं, हे सगळं तर मुलं आईकडूनच शिकतात. गरिबी कधीच लाजिरवाणी नसते. श्यामचं कुटुंब गरीब होतं, पण त्यांनी कधीही प्रामाणिकपणा सोडला नाही. आजच्या काळात आपण अनेकदा पैशावरून माणसाची किंमत ठरवतो, पण खरी श्रीमंती ही पैशात नसते, तर ती माणसाच्या स्वभावात असते. चूक मान्य करणारा माणूसच मोठा होतो. आपल्या सगळ्यांकडून चुका होतात, पण त्या लपवण्याऐवजी त्यातून शिकणं महत्त्वाचं आहे. ही शिकवण आयुष्यभर उपयोगी पडते. दुसऱ्याला मदत करण्यासाठी श्रीमंत असण्याची गरज नाही. श्यामच्या आईकडे पैसा नव्हता, पण तिच्याकडे मोठं मन होतं. आज आपण कोणाला एक चांगला शब्द दिला, एक हसू दिलं, तरी ती ही मदतच असते. आई वडिलांचा आदर करा. मित्रांनो, आई वडील कायम आपल्यासोबत नसतात, पण ते असताना त्यांना वेळ द्या, त्यांच्याशी बोला, त्यांचं ऐका. कारण एक दिवस असा येतो जेव्हा फक्त त्यांच्या आठवणीच उरतात. परिस्थिती नाही, विचार मोठा असतो. गरिबी, अडचणी, अपयश ही कारणं नसतात. मोठं होण्यासाठी मोठे विचार लागतात आणि तेच श्यामच्या आईने शिकवलं. प्रेमाने सांगितलेली गोष्ट आयुष्यभर लक्षात राहते. श्यामच्या आईने कधीही ओरडून संस्कार केले नाहीत. तिने प्रेमाने समजावलं. आज आपणही आपल्या मुलांशी प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम खूप मोठा होईल. शिक्षण म्हणजे फक्त गुण नाहीत. आज 95% 98% यालाच यश समजलं जातं. पण श्यामची आई शिकवते, चांगला माणूस होणं हेच सर्वात मोठं शिक्षण आहे. माणुसकीपेक्षा मोठा धर्म नाही. कोणत्याही धर्मात दुसऱ्याला दुःख देणं शिकवलं जात नाही. दया, प्रेम, आदर हेच खरे धर्माचे आधार आहेत. आईचं प्रेम कधीच फेडता येत नाही. मित्रांनो, आपण कितीही मोठे झालो, कितीही पैसे कमावले, तरी आईने केलेल्या त्यागाची परतफेड आपण कधीच करू शकत नाही. आपण फक्त तिला प्रेम, आदर आणि थोडा वेळ देऊ शकतो. मित्रांनो, श्यामची आई हा चित्रपट पाहताना आपण एका आईची कथा पाहत नाही, आपण आपल्या स्वतःच्या आईला पाहतो. कदाचित तिनेही आपल्यासाठी अनेकदा स्वतःची भूक दाबली असेल, अनेक स्वप्न सोडली असतील, अनेक दुःख लपवले असतील, फक्त आपण आनंदी राहावं म्हणून. म्हणूनच हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटी विनंती करतो. जर तुमची आई आज तुमच्यासोबत असेल, तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तिच्याजवळ जा आणि तिला फक्त एवढंच म्हणा, आई, तुझ्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. धन्यवाद. विश्वास ठेवा, हे 2 शब्द तिच्यासाठी जगातील सर्वात मोठी भेट ठरतील. आणि जर कोणाची आई आज या जगात नसेल, तर तिच्या आठवणींना मनापासून नमस्कार करा. कारण आई कधीच आपल्याला सोडून जात नाही. ती आपल्या संस्कारांमध्ये कायम जिवंत राहते. मित्रांनो, श्यामची आई या चित्रपटामधून तुम्हाला सर्वात मोठी कोणती शिकवण मिळाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच मराठी कथा, इतिहास, संत चरित्र आणि प्रेरणादायी विषयांसाठी निव्वळ गप्पा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि प्रेरणादायी कथेसह. नमस्कार.